हॅलो स्टुडंट्स, वेलकम बॅक. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या कवितेचा प्रॅक्टिस पेपर सेट दुसरा पाहणार आहोत, जो द ट्विन्स या कवितेवरती असेल. क्वेश्चन: रीड द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट केअरफुली अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिवन बिलो. 5 मार्कासाठी प्रश्न असेल. या कवितेमधल्या पहिल्या 2 स्टांझाजवरती प्रश्न आहेत. A1. फाइंड द लाईन फ्रॉम द पोअम that are similar in meaning for the following sentences. 2 मार्कासाठी प्रश्न आहे. खाली दिलेल्या वाक्यासाठी समानार्थ असणारे वाक्य आपल्याला पोअममधून शोधून काढायचे आहेत. A. It confused the relatives. त्यामुळे सर्व नातेवाईक गोंधळात पडले. हा अर्थ कवितेमधल्या सेंटेन्समध्ये आहे. It puzzled all our kith and kin. B. The situation was made more serious. परिस्थिती आणखीनच गंभीर होत गेली. आन्सर आहे one day to make the matter worse. C. Not a single person knew it. अगदी एकाही व्यक्तीला ते माहिती नव्हतं. आन्सर yet not a soul knew which. D. The nurse bathed the twins. नर्सनी त्या दोघांना आंघोळ घातली. आन्सर आहे ॲज वी वेअर बीइंग वॉश्ड बाय नर्स. A2. राईट द इफेक्ट ऑफ द फॉलोइंग कॉजेस. खाली दिलेल्या वाक्यासाठी त्याचा परिणाम दर्शवणारे वाक्य लिहायचे आहेत. A. ही ग्रीव सो लाईक हिज ब्रदर. अशा प्रकारे तो त्याचा भाऊ म्हणूनच मोठा झाला. आन्सर that folks got taking him for his brother. B. They got completely mixed. His brother John got christened his name whereas he got John's name. A3. Write 2 rhyming pairs from the poem. 1 मार्कासाठी प्रश्न आहे. आन्सर kin, twin, pitch, which, first, nurse, fixed, mixed. अशी काही रायमिंग पेअर्स लिहिता येतील. पुढचा बी क्वेश्चन आहे. राईट द ॲप्रिसिएशन ऑफ द अबो पोअम. वरील कवितेचे रसग्रहण लिहा. 5 मार्कासाठी प्रश्न असेल. फर्स्ट टायटल. द टायटल ऑफ द पोअम इज द ट्विन्स. सेकंड पोएट. द पोअम इज रिटन बाय हेनरी सॅम्ब्रुक ले. थर्ड राईम स्कीम. द राईम स्कीम ऑफ द पोअम इज AB CD CD. फोर्थ पॉईंट फिगर ऑफ स्पीच. या कवितेमध्ये अलिट्रेशन, हायपरबली आणि पन हे फिगर्स ऑफ स्पीच वापरलेले आहेत. मुलांनी कोणतंही एक फिगर ऑफ स्पीच आणि त्याचं वाक्य परीक्षेमध्ये लिहायचं आहे. 5वा पॉईंट आहे थीम ऑफ सेंट्रल आयडिया. इट इज व्हेरी फनी अँड ह्युमरस पोअम. ही अतिशय विनोदी आणि गमतीशीर मजेशीर अशी एक कविता आहे. The poet Henry and his brother John are twin brothers. कवी जो हेनरी आहे आणि त्याचा जो भाऊ आहे जॉन, हे दोघेजण जुळे भाऊ असतात. The poet is sharing his experiences that he had faced because of his twin brother John. कवीचा भाऊ जॉन, त्याच्यामुळे कवीला आलेले जे काही अनुभव आहेत ते अनुभव या कवितेमध्ये त्याने शेअर केलेले आहेत. How the people, relatives, teachers and neighbors were confused because of their same to same look is shown in humorous way in this poem. या कवितेमध्ये लोकांचा, नातेवाईकांचा, शिक्षकांचा आणि शेजाऱ्यांचा ते दोघे एकसारखे दिसत असल्यामुळं कसा गोंधळ होतो हा अतिशय विनोदी मार्गानं या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.